Hello everyone, myself Mr. Kharse JJ from Late Pushpadevi Patil Arts and Science College Risod Washim from Dept.Of Microbiology, and today we are taking a topic oxidative phosphorylation. For this lecture, so our head of department Dr. Adav sir has prepared the slides, and today I will present this whole topic. So this topic will be on two sections. So let's start the first section of this topic. So what actually a oxidative phosphorylation is? Before knowing to this oxidative phosphorylation, you must know that this oxidative phosphorylation is the last step, we can say, for the aerobic respiration process. Know what it is, I will say you. म्हणजे काय, सर्वप्रथम जर एखाद्या सेलला असं जर का एखादा ऑर्गॅनिक मॉलिक्यूलला ब्रेकडाऊन करायचं, एक्झाम्पल ग्लुकोज, जर त्याला ग्लुकोज ब्रेकडाऊन केलं त्यानं ग्लुकोज ब्रेकडाऊन केला ग्लायकोलिसिस पाथवे थ्रू. त्यानंतर हे जे ग्लायकोलिसिस पाथवे मधले जे एंड प्रोडक्ट आहेत त्यामध्ये आपल्याला काय काय भेटणार आहे, पायरुवेट भेटणार आहे. पण पायरुवेट आपल्याला जे भेटणार आहे ते सिट्रिक ॲसिड सायकलमध्ये एंटर होणार आहे. पण ग्लायकोलिसिस पाथवेमध्ये आपल्याला NADH आणि ATPs पण भेटतात आणि 2 मॉलिक्युल पायरुवेट पण भेटतात, आणि हे दोन्ही पण काय करतात, सिट्रिक ॲसिड सायकलमध्ये एंटर होतात. आणि सिट्रिक ॲसिड सायकलमध्ये मग परत आपल्याला काय काय भेटते, 3 NADH, एक FADH आणि एक ATP अशा स्वरूपात आपल्याला भेटत आहे. आणि हे सर्व जे NADH जे आहेत, NADH FADH, तर हे ॲक्च्युली काय आहे तर एक हाय एनर्जी मॉलिक्युल्स आहेत. ATP तर आपण सरळ आपण जे ATP भेटत आहे ग्लायकोलिसिसमध्ये भेटत आहे आणि परत आपल्याला क्रेब्स सायकलमध्ये पण भेटत आहे. तर हे ATPs आपण डायरेक्टली यूज करू शकतो. पण जी एनर्जी स्टोर्ड फॉर्म ऑफ एनर्जी जी NADH मध्ये आहे, FADH मध्ये आहे, तर याला यूज करता येत नाही. तर याला यूज करायचं तर काय करावं लागेल, आपल्याला ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन करावं लागेल. तर पहिले आपण बघू ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन नेमकं आहे तरी काय. हे ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन ग्लायकोलिसिस पाथवेमध्ये पण होते, कन्फ्यूज होऊ नका, मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवतो. तर यामध्ये ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशनमध्ये तुम्हाला सबस्ट्रेट लेवल आणि थ्रू इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन पण होत आहे. तर प्रथमतः आपण काय बघूत की ऑक्सिडेटिव्ह ह्या पूर्ण लेक्चरमध्ये आपण काय बघू, ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन इंट्रोडक्शन, त्यानंतर त्यामध्ये कुठले कुठले कंटेंट येतात, कुठं कुठं ते होते, आणि सगळ्यात शेवटी मग आपण बघूत हाऊ दिस इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन इज कॅन बी इनिबिटेड. जर तुम्हाला असं कोणी प्रश्न विचारलं की आपण आपली श्वास किती वेळ थांबवू शकतो, तर नेव्हरदलेस वी कॅन हार्डली होल्ड, नॉर्मल पर्सन हार्डली होल्ड आवर ब्रेथ अप टू 30 सेकंड्स, 30 to 35 सेकंड्स एखादं चांगलं एखादे असं. आणि एखाद्या ॲथलीट्स आहेत जे की थोडं जास्त वेळ ठेवू शकतो. असं का का यासाठी पण ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन रेस्पिरेशन हे महत्त्वाचं रोल प्ले करते. रेस्पिरेशन जर आपण म्हणलं तर रेस्पिरेशन काय आहे, रेस्पिरेशन इज द ऑक्सिडेशन ऑफ ऑर्गॅनिक मॉलिक्यूल इन द प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन टू गेट दी व्हॅल्युएबल प्रोडक्ट्स सच एज एनर्जी अँड अदर प्रोडक्ट्स वी कॅन ऑल्सो गेट. म्हणजे काही बॉल्टो मॉलिक्यूल जसे की ग्लायकोलिसपासून पायरुवेटमध्ये, पायरुवेट मग सिट्रिक ॲसिडमध्ये जाऊन काही ग्लुटामेट, काही ॲस्पर्टेट किंवा सिट्रेटचा यूज फॅटी ॲसिड सिंथेसिससाठी लागते. तर असे काही प्रोडक्ट्स पण आपल्याला भेटत आहे. कशापासून, ऑक्सिडेशनपासून. तर दुसरं महत्त्वाची गोष्ट तुम्हाला अशी सांगायची आहे की जर का ATP पूर्ण सेल्समधून जर का ATP जर का संपले तर सडनली ती सेल डेथ होऊ शकते. तर ATP सिंथसिस हे महत्त्वाचा रोल प्ले करते सेलच्या एक्झिस्टन्ससाठी. तर हे ATP सिंथसाइज कुठं होतात, हे ATP सिंथेस होतात मायटोकॉन्ड्रियामध्ये. पण परत आता सर ATP सिंथसाइज मायटोकॉन्ड्रियामध्ये पण होतात जास्त प्रमाणामध्ये, पण ATP सिंथसाइज सायटोप्लाझममध्ये पण होत असतात थ्रू द प्रोसेस नोन ॲज ग्लायकोलिसिस. आणि त्यालाच आपण सबस्ट्रेट लेवल फॉस्फोरायलेशन पण म्हणतो. त्याचे 2 स्टेप आहेत जे की ग्लायकोलिसिसमधले, जे की आपण डायरेक्टली बघणार आहे. जसं की मी म्हणलं होतं की ATP सिंथेसिस हे सबस्ट्रेट लेवलवर पण होते, आणि ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन, आणि ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन म्हणजे मुख्यतः आपला आजचा टॉपिक आहे. त्यामध्ये आपण काय बघणार आहे, इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन आणि किमोऑस्मोसिस दोघं सोबत मिळून ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन करत आहेत. आणि ATP सिंथेसिससाठी सबस्ट्रेट लेवल फॉस्फोरायलेशन पण होते आणि ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन होते. ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन हे मायटोकॉन्ड्रियाच्या सेल मॅट्रिक्सच्या जे इनर मेम्ब्रेन आहे तिथं होत आहे. आणि हे सबस्ट्रेट लेवल फॉस्फोरायलेशन हे ग्लायकोलिसिस प्रोसेस थ्रू तुमच्या सायटोप्लाझममध्ये होते. तर कुठं ग्लायकोलिसिस पाथवे आपल्या सर्वांना माहिती आहे, ग्लुकोज ब्रेकडाऊन इंटू पायरुवेट. त्याच्यामधले 2 स्टेप्स आपण बघूत.
जर तुम्ही ही स्टेप बघितली ग्लायकोलिसिसमधली 2 स्टेप, सो ही वाली जी स्टेप बघितली 1,3 बिस फॉस्फोग्लिसरेट दॅट इज 1,3 बिस फॉस्फोग्लिसरेट जर का फॉस्फोग्लिसरोकायनेस एन्झाईमच्या सोबत इंटरॅक्ट झाला, तो काय करतो एडीपी, म्हणजे बघा एडीपी ॲडेनोसिन डायफॉस्फेट मध्ये एक इनऑर्गॅनिक फॉस्फेट ॲड करतो आणि त्याच्यापासून एटीपी बनवतो. म्हणजे काय एटीपी बनणे, पहिली प्रोसेस एटीपी बनणे ग्लायकोलिसिसमध्ये, ज्याच्यामध्ये फॉस्फोरायलेशन फॉस्फेट ग्रुप ॲड झालेला आहे, दॅट इज सबस्ट्रेट लेवल फॉस्फोरिलेशन याला म्हणले जाते. जसं की ग्लायकोलिसिसमध्ये हे इझिली बघतात. आणखी एक हे ग्लायकोलिसिसमध्ये जे लास्ट स्टेपमध्ये ज्यावेळेस फॉस्फो इनॉल पायरुवेटचं कन्व्हर्जन पायरुवेटमध्ये होते, तिथं जे एन्झाईम आहे पायरुवेट कायनेस हे पण सेम प्रोसेस करतो. काय करतो हा करतो एडीपी ॲडेनोसिन डायफॉस्फेट प्लस इनऑर्गॅनिक फॉस्फेट या दोघायला अटॅच करून एटीपी बनवतो आणि अशा पद्धतीने आपल्याला एटीपी सिंथेसिस हे सायटोप्लाझममध्ये पण होत आहे. पण मुख्यतः जर जास्त एटीपी सिंथेसिस जर आपण म्हणलं तर मॅक्झिमम एटीपी सिंथेसिस कॅन बी जनरेटेड इन मायटोकॉन्ड्रिया. सो नेक्स्ट आता आपण हाच जर का पायरुवेट जर का आता पायरुवेटचं कन्वर्जन ॲसिटाईल कोएमध्ये झालं, मग त्याच्यामध्ये पण NADH आपल्याला भेटतो. मग त्या ॲसिटाईल कोए ऑक्झॅलो ॲसिटेट सोबत इंटरॅक्ट होतो सिट्रिक ॲसिड सायकलमध्ये आणि तो नंतर मग सिट्रेट बनवतो आणि नंतर हे सिट्रेट मग कंटिन्युअसली ऑक्सिडाईज होते आणि त्यापासून मग आपल्याला NADH वगैरे भेटतात. पण त्यामध्ये पण एक असं सेम सबस्ट्रेट लेवल फॉस्फोरायलेशनची स्टेप आहे, ते आपण आता बघू. ही स्टेप आहे बघा सिट्रिक ॲसिड सायकलमध्ये. तर त्यामध्ये तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर सक्सिनाइल कोएचं कन्वर्जन सक्सिनेटमध्ये होते. तर त्यासाठी एन्झाईम आहे सक्सिनाइल कोए सिंथेस आणि हे काय करतो GDP, याला परत एक इनऑर्गॅनिक फॉस्फेट अटॅच करतो आणि त्याचं कन्वर्जन GTP, आणि हे पण एक एनर्जीचं स्वरूपच आहे, ठीक आहे, जे की ATP सारखंच असते. त्यामध्ये ज्या की सबस्ट्रेट लेवलवरच फॉस्फोरिलेशन, म्हणजे सबस्ट्रेट लेवल फॉस्फोरिलेशन हे तीन जागी आपल्याला बघायला भेटते. जर आपण कॉमन सायकल्स पण गोष्ट केली त्यामधलं पहिलं ग्लायकोलिसिसमध्ये 2 स्टेपमध्ये 1,3 फॉस्फोग्लिसरोकायनेटचं कन्वर्जन ग्लिसरेटचं कन्वर्जन 3 फॉस्फोग्लिसरेटमध्ये होत असताना आणि दुसरं फॉस्फोइनॉल पायरुवेटचं कन्वर्जन पायरुवेटमध्ये होत असताना हे ग्लायकोलिसिसमध्ये, आणि दुसरं सिट्रिक ॲसिडमध्ये सक्सिनाइल कोएचं कन्वर्जन सक्सिनेटमध्ये होत असताना. तर हे ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरिलेशन आपण बोलूत, पण त्या अगोदर आपण त्याचे टाईप्स बघू, स्लाइटली टाईप्स बघू, नंतर परत चांगल्या पद्धतीने आपण त्याला इंट्रोडक्शन करू. तर ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन हे ATP सिंथेसिससाठी महत्त्वाचं आहे. हे आपल्याला माहीत आहे की ATP सिंथेसिससाठी एक तर सबस्ट्रेट लेवल फॉस्फोरायलेशन करणं गरजेचं आहे, किंवा तेच ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन थ्रू पण होते. मग ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन होण्यासाठी मग ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन पण 2 स्टेजमध्ये होते. नंबर फर्स्ट इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन आणि नंबर सेकंड इज किमो ऑस्मॉसिस. आता तुम्ही जर व्यवस्थित बघितलं दिस ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरिलेशन अकर्स इन मायटोकॉन्ड्रिया. सो काय होते याच्यामध्ये मायटोकॉन्ड्रियामध्ये तुमचे जे सिट्रिक ॲसिड सायकल जी झालेली आहे सिट्रिक ॲसिड सायकल, त्याच्यामध्ये NADH बनलेला आहे, FADH2 बनलेला आहे. तर ह्या दोघांना यूज करून या दोघांमधून हायड्रोजन आयॉन्स रिमूव्ह केले जातात आणि त्यामुळे इलेक्ट्रॉन्स जनरेट होतात आणि हे इलेक्ट्रॉन्स कंटिन्युअसली 4 कॉम्प्लेक्स मॉलिक्यूलपासून ट्रान्समिट केले जातात, दॅट इज ट्रान्सफर केले जातात आणि त्याच्या मदतीने एनर्जी बनवल्या जाते, ठीक आहे, त्याच्या मदतीने एनर्जी बनवल्या जाते. आणि जी एनर्जी बनवण्यासाठी जी दुसरी प्रोसेस आपण बोललो जातो दॅट इज किमो ऑस्मॉसिस. किमो ऑस्मॉसिसमध्ये एनर्जी बनल्या जाते आणि ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरिलेशन किमोऑस्मोसिसमध्ये आपण एनर्जी प्रोडक्शन करतो आणि इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेनमध्ये आपण काय करतो ॲक्च्युअली इलेक्ट्रॉन्सला ट्रान्समिट करतो आणि त्याच्यामुळं आपण ॲक्च्युअली कन्फर्मेशन चेंजेस करतो कॉम्प्लेक्सेस मॉलिक्युल्समधून आणि कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट्स बनवतो. आता हे शब्द थोडेसे अवघड वाटतील, पण नंतर आपल्याला थोडंसं आपण डिस्कस केले की ते एकदम सोपे वाटतं, तुम्हाला समजवतो नेमकं काय आहे ते. तर एवढं लक्षात ठेवायचं की ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरिलेशन प्रोसेस ही एनर्जी बनवण्याच्या स्वरूपात आहे किंवा एनर्जी बनवण्याच्या संदर्भात आहे आणि तो ATP ह्या स्वरूपात एनर्जी बनवत आहे कोणापासून NADH पासून आणि FADH पासून. परत एक महत्त्वाची गोष्ट की जी ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन प्रोसेसमध्ये इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन आहे, ही इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेनला इनिबिट पण करता येते. तर त्याचं एक बेस्ट एक्झाम्पल आहे दॅट इज वी आर गोइंग टू स्टडी लेटर, दॅट इज सायनाईट. कसं सायनाईट जर चाखल्यानंतर डायरेक्टली माणसाची डेथ होती,
तर हे मायटोकॉन्ड्रियाच्या इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन मधल्या एका कॉम्प्लेक्सला इनिबिट केल्यामुळं डायरेक्टली सायनाइड खाल्ल्यामुळं डेथ होऊ शकते. तर बघूत आपण, असे खूप इंटरेस्टिंग पॉईंट्स आहेत. तर ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन मधलं पहिलं स्टेज आपण बघू, दॅट इज इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन, फर्स्ट स्टेप. तर हे सर्वांना आपल्याला माहिती आहे, मायटोकॉन्ड्रिया इज अ पॉवर हाऊस ऑफ सेल, आणि ही जे आहे हे मायटोकॉन्ड्रिया आहे. तर आता मायटोकॉन्ड्रियाची इनर मेम्ब्रेन ही फोल्डेड असते, म्हणजे इनर सेल मेम्ब्रेन जी आहे ती अशी फोल्डेड आहे. ठीक आहे, अशी फोल्ड पडलेले आहे. आता आपण जे डायग्राम बघणार आहे आता, ज्या इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन ही ह्या इनर मेम्ब्रेनवर असते, हे जे दिसायला आहे असं. तर ह्या इनर मेम्ब्रेनवर ही टोटल कुठले 4 कॉम्प्लेक्सेस आपण शिकणार आहे. म्हणजे ह्या दोन, हे जे दोन येलो आहेत, ह्या दोन येलो मध्ये, ह्या दोन येल्लोच्या अंतरला जर आपण झूम करून बघितलं, एवढ्या हिस्स्याला, ह्या एवढ्या हिस्स्याला जर का आपण झूम करून बघितलं तर ते कसा दिसतो, तर त्याबद्दल आपण आता बघू. तर तुम्ही बघू शकता, हे दोन जे आहेत ते दोन डिफरन्सेस आहेत, ते जे आपण बघितलं होतं ह्या ह्या इमेजमध्ये आपण जे बघितलं होतं, तर त्या दोघांमधला हा डिफरन्स आहे. आता ह्या दोन डिफरन्समध्ये आपली पूर्ण इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन आणि किमोऑस्मोसिस प्रोसेस होणार आहे. तर काय होणार आहे याच्यामध्ये बघूत आपण, की सर ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशनमध्ये इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन आणि दुसरं किमोऑस्मोसिस प्रोसेस होते. मग ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन मग करण्यासाठी आपल्याला काय लागते, मेन सबस्ट्रेट आपलं काय आहे, तर NADH आणि FADH2 हे दोघं लागत आहेत. आणि कॉम्प्लेक्सेस आहेत, नंबर फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ. कॉम्प्लेक्स 1, कॉम्प्लेक्स 2, कॉम्प्लेक्स 3, कॉम्प्लेक्स 4, याचे नाव काय येतं ते पण आपण बघूत. म्हणजे काय, इनर मेम्ब्रेनवर असे काही प्रोटीन मॉलिक्युल्स आहेत, आणि हे प्रोटीन मॉलिक्युल्स काय करत आहेत, इथं खालच्या बाजूनं सेंटरमध्ये मॅट्रिक्समध्ये आपण खूप वेळा शिकले की citric acid cycle takes place in the matrix of the mitochondria, and from that we are getting NADH and FADH2, and this NADH and FADH2 can be further used to produce the ATP, and that is known as oxidative phosphorylation. For this it involves two steps: number first, electron transport chain, and number second, chemoosmosis. So number first we are going to discuss electron transport chain. In electron transport chain, in electron transport chain, the four molecules are most important which play an essential role for dehydrogenation process of NADH and FADH2. म्हणजे काय बघा, इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट जे मी तुम्हाला आता जी इमेज दाखवली होती, ही वाली, ज्याच्यामध्ये आपण कॉम्प्लेक्स 1 आपण म्हणतो, कॉम्प्लेक्स 2, कॉम्प्लेक्स 3, कॉम्प्लेक्स 4, जरा झूम करू द्याला आता. तर हे बघा, कॉम्प्लेक्स 1, कॉम्प्लेक्स 2, कॉम्प्लेक्स 3, कॉम्प्लेक्स 4. तर ह्या पहिल्या कॉम्प्लेक्सला आपण, हे जे पहिलं कॉम्प्लेक्स आहे ते काय घेते, NADH घेते आणि त्याचं कन्वर्जन NAD प्लस H प्लस आयॉनमध्ये कन्वर्ट करते. तुम्ही जर इथं बघितलं तर NADचं कन्वर्जन, NADHचं कन्वर्जन NAD आणि H प्लस आयन्समध्ये करते. आणि ह्या कॉम्प्लेक्स 1ला आपण नाव देतोय NADH ऑक्सिडो रिडक्टेज, असं याचं नाव आहे, कॉम्प्लेक्स 1. तर खूपशा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये काय विचारलं जाते की कुठला मॉलिक्यूल NADH किंवा कुठला कॉम्प्लेक्स मॉलिक्यूल, प्रोटीन कॉम्प्लेक्स मॉलिक्यूल कोणासोबत इंटरॅक्ट होते, किंवा कुठल्या कॉम्प्लेक्सला काय नाव दिलेलं आहे या संदर्भात विचारलं जाईल, किंवा कुठल्या कॉम्प्लेक्सला कोणता कंपाऊंड इनिबिट करते, किंवा किंवा हे जे कॉम्प्लेक्स मॉलिक्यूल आहे याचे EC नंबर्स विचारले जातील. EC नंबर्स असतात प्रत्येक प्रोटीन मॉलिक्यूलला, तर त्या संदर्भात या गोष्टी विचारल्या जातील. तर अशा पद्धतीने कुठल्या पण कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये ह्या प्रश्न विचारले जातात. सर आपण डायरेक्टली आता NADH ऑक्सिडो रिडक्टेज, त्याला आपण म्हणून कॉम्प्लेक्स 1 बद्दल आपण थोडीशी माहिती घेऊ, त्याचं फंक्शन काय आहे आणि त्याचे कंपोनंट्स काय आहेत. तर यामध्ये जर तुम्ही बघितलं, दिस NADH इज कंपोज्ड ऑफ फ्लेविन मोनोन्यूक्लियेट, दॅट इज FNM. म्हणजे ह्या प्रोटीन मॉलिक्यूल, आपल्याला माहिती आहे की प्रोटीन्स आर मेड अप ऑफ सब युनिट्स, अँड इन दॅट सब युनिट्स अदर कंटेंट्स आर ऑल्सो देअर. म्हणजे काही प्रोस्थेटिक ग्रुप असतात, काही अदर कंपाऊंड्स पण असतात, काही इनऑर्गॅनिक एलिमेंट्स पण असू शकतात, जसे की फेरस आहे, आयर्न आहे, फेरस आहे, मॅग्नेशियम आहे, एक्सेट्रा, कोबाल्ट असतात कोणामध्ये. तर असे खूप सारे कंपोनंट्स पण असतात. तर यावर पण प्रश्न विचारले जाते की कधी कधी NADH ऑक्सिडो रिडक्टेज, त्याला त्याच्यामध्ये ते कशानं बनलेलं आहे, तर त्याच्यामध्ये FMN, दॅट इज फ्लेविन मोनोन्यूक्लियोटाईड पण असते, आणि दुसरं आयर्न सल्फेट, दॅट इज FeS पण असते. आणि हे जे FMN हे बनतं कशापासून,
विटॅमिन B2 पासून, त्याला आपण रायबोफ्लेविन पण म्हणतो. बघा तुम्ही जर का विटॅमिन सी कमी असेल तर तुमची इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन ही प्रॉपरली वर्क करणार नाही. त्यामधलं एक महत्त्वाचं विटॅमिन बी टू रायबोफ्लेविन फार महत्त्वाचं विटॅमिन आहे. आणि हा विटॅमिन इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेनमध्ये NADH ऑक्सिडोरिडक्टेस मधला जो कॉम्प्लेक्स मधला जो घटक बनवायचं काम करतो ते विटॅमिन B2 बनवतो. तर अशा पद्धतीने आपल्याला आपली डाईटवर पण वारंवार लक्ष द्यायला पाहिजेत, कारण त्यावरूनच आपलं मेटाबॉलिझम हे चांगलं राहते. आणि जर का एखाद्या शरीराचं जर मेटाबॉलिझम चांगलं असेल तर ते शरीर हे रोगापासून आणि इम्युनिटी स्ट्रॉंग होऊन रोगापासून आणि अदर डिसऑर्डर्सपासून ते थोडंसं दूर राहू शकते. तर हे NADH ऑक्सिडो रिडक्टस करते काय? ही NADH ऑक्सिडो रिडक्टेस काय करते? NADH मॉलिक्यूल सोबत हा येतो आणि हा सेल मेम्ब्रेनवर जातो आणि सेल मेम्ब्रेनच्या कॉम्प्लेक्स 1ला बाइंड होतो. बघा हे कॉम्प्लेक्स 1 आहे, दॅट इज NADH मॉलिक्यूल आहे ही NADH. आणि आपला जो एन्झाईम आहे दॅट इज NADH ऑक्सिडो रिडक्टेस. हा NADH ऑक्सिडो रिडक्टेस काय करते? हा इथं मेम्ब्रेनमध्येच आहे, पण सिट्रिक ॲसिड सायकलमधला जो NADH आहे हा येऊन कॉम्प्लेक्स 1ला बाइंड होते. कॉम्प्लेक्स 1ला बाइंड झाल्यानंतर काय होते? कॉम्प्लेक्स 1ला बाइंड झाल्यानंतर हा काय करते? NADH कन्वर्जन NAD+H आयनमध्ये करते आणि एक इलेक्ट्रॉन स्वतःकडे घेते. आणि हा जो इलेक्ट्रॉन घेतलेला आहे, हा इलेक्ट्रॉन घेतल्यामुळे काय होते? ह्या कॉम्प्लेक्स मॉलिक्यूलमध्ये, हा जो कॉम्प्लेक्स मॉलिक्यूल आहे या कॉम्प्लेक्स मॉलिक्यूलमध्ये इलेक्ट्रॉन घेतल्यामुळे तो कन्फर्मेशन स्वतःमध्ये चेंजेस करतो. म्हणजे तो प्रोटीन स्वतःमध्ये काहीतरी चेंज करतो, स्लाइटली चेंज करतो तात्पुरताच. आणि ते केल्यामुळं काय होते की ह्या मायटोकॉन्ड्रियाच्या मॅट्रिक्समधून 4H+ आयन्स बाहेर फेकून देते मोटरसारखे. म्हणजे बघा, ज्यावेळेस कॉम्प्लेक्स 1 मॉलिक्यूल NADH सोबत अटॅच होईल, म्हणजे हे बघा NADH सोबत हा कॉम्प्लेक्स मॉलिक्यूल अटॅच होईल, म्हणजे हे मॉलिक्यूल इथं येऊन ह्या सेल मेम्ब्रेनच्या कॉम्प्लेक्स मधला अटॅच झाला की हे काय करेल? NADHचं कन्वर्जन NADH+H म्हणून त्याला NADH डिहायड्रोजनेस पण म्हणले जाते त्या एन्झाईमला. म्हणजे काय करते? ते हायड्रोजन रिमूव्ह करून टाकते. आणि त्यामुळे काय होते? जो इलेक्ट्रॉन आहे तो इलेक्ट्रॉन ह्या काय करतो? हे इलेक्ट्रॉन इथून नेक्स्ट मॉलिक्यूलला ट्रान्सपोर्ट करतो, पण इलेक्ट्रॉन त्याच्याकडे आल्यामुळं ती आणि ही जो इथली NADH पासून जी ब्रेकडाऊन केल्यानंतर NAD+H मध्ये गेलेली थोडी स्लाइटली एनर्जी त्याला भेटलेली आहे आणि इलेक्ट्रॉनमुळं पण, आणि त्यामुळे स्वतःमध्ये कन्फर्मेशन चेंज करतो आणि 4H+ आयन्स हे बाहेर फेकून देतो. आणि बाहेर फेकून दिल्यामुळं काय होते? बाहेरच्या दिशेनं H+ आयनची मात्रा, बघा H+ आयनची मात्रा इथं कमी आहे, बाहेर H+ आयनची मात्रा जास्त आहे. तर ह्या बाहेरची स्पेसला म्हणजे दोन मी तुम्हाला दाखवले होते, 2 टर्न्स होते ज्या मायटोकॉन्ड्रियामध्ये, 2 येलो बँड्स होते. त्याच्यामधल्या अंतरला इंटरमेम्ब्रेन स्पेस म्हणले जाते. तर तुम्हाला एकदा परत डायग्राम दाखवतो इंटरमेम्ब्रेन स्पेसची. हे बघा, हे दोन येल्लो आहेत ना, ह्या दोघांमधला जो गॅप आहे ही इंटरमेम्ब्रेन स्पेस आहे, ही वाली ही इंटरमेम्ब्रेन स्पेस. आणि ह्या दोघांमधला गॅपला इंटरमेम्ब्रेन स्पेस म्हणतो आणि हे मॅट्रिक्स आहे. तर ह्या इंटरमेम्ब्रेन स्पेसमध्ये काय केलेलं आहे? जास्त प्रमाणात H+ आयन्स हे डिपॉझिट केले जातात. जर तुम्हाला लक्षात आलं असेल, गृहीत धरा आपण काय करत आहोत की मोटर लावून आपल्या घराच्या टाकीवर पाणी भरत आहोत कंटिन्युअसली. बघा तुम्ही, हे गृहीत धरा कुठली तरी मोटर आहे, कुठली तरी ऊर्जा वापरली आणि कंटिन्युअस पाणी आपण काय करायलो? एक मोठ्या टाकीमध्ये आपण काय करायलो? भरून ठेवायलो. मग काय होईल? ज्यावेळेस ही टाकी फुल भरल्या जाईल तर इथं एक पोटेन्शियल एनर्जी जनरेट होते. त्यालाच आपण पोटेन्शियल एनर्जी म्हणजे अशी एनर्जी, म्हणजे धरणामध्ये पण बघा तुम्ही, धरणामध्ये पण आपण पाणी साठवून ठेवतो आणि मग काय होते? इकडं इथं हाय कॉन्सन्ट्रेशन, इकडं लो कॉन्सन्ट्रेशन जनरेट होते. आता यालाच आपण काय म्हणतो? साधं इथं एक पोटेन्शियल एनर्जी जनरेट होती. त्यालाच कशामुळे होती? आयन्समुळे होती. म्हणून याला काय म्हणलं जाते? पोटेन्शियल आयन ग्रेडियंट इज मेंटेन इन इंटरमेम्ब्रेन स्पेस बाय दिस कॉम्प्लेक्सेस. म्हणजे काय? हे कॉम्प्लेक्स करतात काय? हे कॉम्प्लेक्स पर्टिक्युलरली आयन ग्रेडियंट्स इंटरमेम्ब्रेन स्पेसमध्ये वाढवतात. कसं वाढवतात? सर, हे NADH मॉलिक्यूलपासून इलेक्ट्रॉन घेतात, स्वतःमध्ये स्वतःमध्ये काही एनर्जी ती यूज करतात आणि त्याच्या मदतीने ते स्वतःमध्ये कन्फर्मेशन चेंज करतात आणि 4H+ आयन्स हे बाहेर टाकतात.
आणि इलेक्ट्रॉन समोरच्या याला देऊन टाकतात आणि अशा पद्धतीने H प्लस आयन ही इंटरमेम्ब्रेन स्पेसमध्ये होते. मग H प्लस आयन्स कोण कोण बाहेर टाकू शकतात इंटरमेम्ब्रेन स्पेसमध्ये? तर कोण कोण? एक कॉम्प्लेक्स 1, कॉम्प्लेक्स 2 नाही, कॉम्प्लेक्स 3, कॉम्प्लेक्स 4. तर फक्त ह्या चारपैकी फक्त 3 असे कॉम्प्लेक्सेस आहेत, दॅट इज कॉम्प्लेक्स 1, कॉम्प्लेक्स 3, कॉम्प्लेक्स 4, जे की H प्लस आयन्स टाकू शकतात. कॉम्प्लेक्स 1 किती आयन्स बाहेर टाकते हा प्रश्न पण विचारू शकतो. तर कॉम्प्लेक्स 1 4 H प्लस आयन्स बाहेर टाकू शकते. कॉम्प्लेक्स 3 4 H प्लस आयन्स बाहेर टाकू शकते आणि कॉम्प्लेक्स 4 2 H प्लस आयन्स बाहेर टाकू शकते. ज्या वेळेस एक NADH मॉलिक्यूल इंटरॅक्ट झाला. म्हणजे बघा तुम्ही जर का एक NADH मॉलिक्यूल, लक्षपूर्वक आहे का, जर का एक NADH मॉलिक्यूल ह्या कॉम्प्लेक्स 1 ला अटॅच झाला तर तो एका टायमाला इथून 4, इथून 4 आणि इथून 2 म्हणजे इंटरमेम्ब्रेन स्टेट ज्यावेळेस एक NADH मॉलिक्यूल कॉम्प्लेक्स 1 सोबत अटॅच होईल तर त्यावेळेस टोटल 10 H प्लस आयॉन्स हे इंटरमेम्ब्रेन स्पेसमध्ये टाकल्या जाईल. त्यामधला कॉम्प्लेक्स 1 4, कॉम्प्लेक्स 3 4, कॉम्प्लेक्स 4 2. ही जी कंप्लीट डायग्राम आहे तुम्ही जे इथं बघू शकता. एक NADH मॉलिक्यूल 4 H प्लस आयन, 4 H प्लस आयन्स कॉम्प्लेक्स 1 पासून, 4 H प्लस आयन्स कॉम्प्लेक्स 3 पासून आणि 2 H प्लस आयन्स हे टोटल कॉम्प्लेक्स 4 पासून. तर बघा तर काय होते ज्यावेळेस एक NADH मॉलिक्यूल अटॅच होतो, NADHचं कन्व्हर्जन NAD मध्ये कन्वर्ट केले जाते, डिहायड्रोजन हायड्रोजन रिमूव्ह केले जाते आणि हे हायड्रोजन मग 4 असे याच्यामधले मॅट्रिक्स मधले 4 हायड्रोजन इथून, 4 इथून, 2 इथून असे टोटल 10 H प्लस आयन्स हे बाहेर टाकले गेलेले आहेत. नंतर आपण याची जर आयॉनच्या मदतीने आपण काय होते, आता इथं आयॉन ग्रेडियंट बनलेलं आहे आणि ह्या ग्रेडियंट पासून नंतर मग आपण F0 F1 पार्टिकल, त्याला क्रिस्टी पण म्हणले जाते. आपल्याला माहिती आहे की क्रिस्टी इज अ पार्ट विच इज रिस्पॉन्सिबल टू जनरेट ATPs. तर बघूत आपण ते नंतर बघूत. त्याला F0 F1 पार्टिकल पण बनतात. त्याच्या मदतीने आपण एनर्जी बनवतो आणि त्याला आपण किमो ऑस्मोसिस म्हणतो. बघा बघा आता तुम्हाला थोडंसं क्लिअर झालं. ऑक्सिडेटिव्ह फॉस्फोरायलेशन इज अ प्रोसेस वेअर the electron transport chain through which the NADH FADH molecule is dehydrogenated and electron is transported through this electron transport chain from complex 1 to complex 2 to complex 3 and complex 4, and in such a way the potential gradient of H plus ion channels is maintained in intermembrane space of mitochondria, and in such a way this potential gradient can be used to synthesize the ATP, and in such a way to generate the ATP the chemoosmosis next step to oxidative phosphorylation, that is chemoosmosis process takes place, and in such a way oxidative phosphorylation is going on. आता आपण कॉम्प्लेक्स 1 बद्दल शिकलेलो आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट बघूत कॉम्प्लेक्स 2. कॉम्प्लेक्स 2 न सक्सिनेट डिहायड्रोजनेस पण म्हणलं जाते किंवा सक्सिनेट क्यू रिडक्टेस पण असं म्हणलं जातं. दोन नाव आहेत. ठीक आहे. हॅलो. तर यामध्ये तुम्ही जर बघत असाल FADH2 मॉलिक्यूल आता कॉम्प्लेक्स 2 कडे आलेला आहे. त्या अगोदर आपण बघूत की सर्वप्रथम असं गृहीत धरूत की FADH2 याला अटॅच झालेला आहे. ठीक आहे. FADH2 याला अटॅच झाल्यानंतर हे FADH2चं कन्व्हर्जन FAD मध्ये होते आणि याच दरम्यान यामधून इलेक्ट्रॉन ही घेतला जातो. ठीक आहे. इलेक्ट्रॉन हा घेतला जातो आणि हा जे इलेक्ट्रॉन घेतलेला आहे हा इलेक्ट्रॉन नंतर मग क्युनिन नावाच्या स्मॉल मॉलिक्यूलकडे दिला जातो. मग ते क्युनिन कडून नंतर मग कॉम्प्लेक्स 3 कडे येतो. नंतर कॉम्प्लेक्स 3 कडून सायटोक्रोम C आणि कॉम्प्लेक्स 4 कडे. आता कॉम्प्लेक्स 2 ची वैशिष्ट्य ही आहे की कॉम्प्लेक्स 2 मॉलिक्यूल डज नॉट हॅव टेंडन्सी टू पंप हायड्रोजन मॉलिक्यूल इन इंटरमेम्ब्रेन स्पेस. म्हणजे तुम्ही व्यवस्थित बघा, याच्यामध्ये क्षमता नाही की तो H प्लस आयॉन्स बाहेर टाकू शकते, पण हे इलेक्ट्रॉन्स घेऊ शकते.
ठीक आहे, इलेक्ट्रॉन्स घेऊ शकते आणि इलेक्ट्रॉन्स घेतल्यामुळे इलेक्ट्रॉन्स हे समोरच्या मॉलिक्यूलला देते आणि त्यामुळे H प्लस आयॉन काय करते, हा H प्लस आयॉन हे ॲक्च्युअली हा कॉम्प्लेक्स 3 काय करते, 4H प्लस आयॉन्स हे बाहेर टाकले जाते. म्हणजे एक FeDH2 मॉलिक्यूल ज्यावेळेस याला अटॅच झाल्यानंतर 4 इथून H प्लस आयॉन्स, कारण इथून इलेक्ट्रॉन FeDH2 न काय केला, FeDH2चं कन्वर्जन FeD आणि त्याच्यापासून इलेक्ट्रॉन जनरेट झाला. हा इलेक्ट्रॉन मग काय झाला, हा इलेक्ट्रॉन क्युनिनकडे गेला. नंतर मग क्युनिन काय करतो, क्युनिन इलेक्ट्रॉन याला देतो कॉम्प्लेक्स 3ला. कॉम्प्लेक्स 3 4 H प्लस आयन्स बाहेर टाकतो आणि इलेक्ट्रॉन मग समोर ट्रान्सफर करतो सायटोक्रोम C कडे. सायटोक्रोम C काय करतो, तो इलेक्ट्रॉन घेतो आणि तो इलेक्ट्रॉन मग कॉम्प्लेक्स 4 कडे देतो आणि कॉम्प्लेक्स 4 काय करतो, आणखी 2 H प्लस आयन्स, असे टोटल इथून 4 इथून 2, एक FeDH2 मॉलिक्यूल FeD मध्ये कन्वर्ट केल्यानंतर इलेक्ट्रॉन हे कंटिन्युअसली ट्रान्सपोर्टेड केले जातात थ्रू क्युनिन, कॉम्प्लेक्स 3, सायटोक्रोम C आणि दॅट इज कॉम्प्लेक्स 4 कडे, आणि ह्या दरम्यान 6 H प्लस आयन्स इंटरमेम्ब्रेन स्पेसमध्ये टाकले जाते. आता ह्या दोघांमधली एक गंमत तुम्हाला सांगतो, कॉम्प्लेक्स 1 आणि कॉम्प्लेक्स 2 मधली तुम्हाला गंमत सांगतो की NADH मॉलिक्यूल जर का आला तर NADH मॉलिक्यूल काय करेल, NADHचं कन्वर्जन NAD मध्ये होते कॉम्प्लेक्स 1 थ्रू. कॉम्प्लेक्स 1 काय करेल की कॉम्प्लेक्स 1 हा क्युनिनला इलेक्ट्रॉन देईल आणि नंतर मग हे क्युनिन हे कॉम्प्लेक्स 3 कडे देऊन टाकल. म्हणजे अशा पद्धतीने हे देते. पण NADH मॉलिक्यूल याला इलेक्ट्रॉन देऊ शकते, कोणाला, क्युनिनला, आणि नंतर कॉम्प्लेक्स 2 कडून पण याच्याकडे येऊ शकते. पण कॉम्प्लेक्स 2 कधी पण रिव्हर्समध्ये कॉम्प्लेक्स 1 ला इलेक्ट्रॉन देऊ शकत नाही. ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यामुळं टोटल FeDH2 फक्त 6 H प्लस आयन्स बाहेर टाकू शकते, पण NaDH2 हे टोटल 10 H प्लस आयन्स इंटरमेम्ब्रेन स्पेसमध्ये टाकू शकते. आणि म्हणून NaDH हे 2.5, त्याला आपण साधारणतः 1 NaDH पासून 3 ATPs हे किमॉस्मोसमध्ये आपण शिकू की NaDH2 मॉलिक्यूल हे 3 ATPs बनवते आणि FeDH2 मॉलिक्यूल हे फक्त 2च ATP बनवते, पण खरं तर ते नाही आहे. ह्याची कॅल्क्युलेशन्स तुम्हाला नंतर सांगेन. तसं नाही आहे. आपण म्हणतो की 3 ATPs बनतच नाही ॲक्च्युली. तर आपण किमॉस्मोसमध्ये हे डिटेलमध्ये बघू की किती एक NaDH मॉलिक्यूलपासून किती ATPs बनतात, कसे बनतात, याबद्दल आपण किमॉस्मोसमध्ये आपण बघणार आहे. तर याच्यानंतर जे नेक्स्ट मॉलिक्यूल आहे दॅट इज कॉम्प्लेक्स 3. तर या कॉम्प्लेक्स 3 मध्ये महत्त्वाचं म्हणण्याचं असतं आहे की याच्यामध्ये रेस्के सेंटर असतात. हे प्रश्न तुम्हाला विचारू शकतील कुठं MCQ म्हणून कुठल्या पण एक्झाममध्ये. तर त्याच्यामध्ये रेस्के सेंटरमध्ये काय आहे, तर त्याच्यामध्ये 2FeS2S सेंटर आहे आणि प्लस सायटोक्रोम C प्रोटीन पण आहे. तर यामध्ये ॲक्च्युअली रेस्के सेंटर हे कॉम्प्लेक्स 3 मध्ये असते. परत आपण पहिले पण बोलतो की कॉम्प्लेक्स 3 हे ॲक्च्युअली 4 आयन्स पास करू शकतो कुठं, इंटरमेम्ब्रेन स्पेसमध्ये. आणि प्रश्न कधी कधी असे पण विचारले जाऊ शकतात की कुठला इलेक्ट्रॉन कुठून घेतला. जस्ट फॉर एक्झाम्पल सायटोक्रोम C हा इलेक्ट्रॉन कोणाकडून घेऊ शकतो, तर हे सायटोक्रोम C इलेक्ट्रॉन घेऊ शकतो कॉम्प्लेक्स 3 कडे. म्हणजे इथून इलेक्ट्रॉन सायटोक्रोम C कडून हे कॉम्प्लेक्स 4 कडे इलेक्ट्रॉन दिले जाते आणि फायनली हा इलेक्ट्रॉन मग कोणावर टाकला जाते, ऑक्सिजनवर. मग हे ऑक्सिजन कोणासोबत इंटरॅक्ट होते, परत H प्लस आयन सोबत, आणि त्याच्यापासून फायनली प्रोडक्ट काय बनते, H2O. आणि हा जो H2O आहे हे आपल्या सेलमधून, टिश्यूमधून, ब्लडमधून मिक्स होऊन, लंग्समधून मिक्स होऊन त्याचे वेपर्स आपल्या नाकामधून बाहेर निघत आहेत मायटोकॉन्ड्रियापासून. म्हणजे काय काय बाहेर निघणार आहे, एक कार्बन डायऑक्साईड जे की सिट्रिक ॲसिड सायकल म्हणजे बाहेर निघते ते, प्लस H2O मॉलिक्यूल कुठून, ह्या इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्टेशन. आणि म्हणून आपण श्वास जास्त वेळ रोखून धरू शकत नाही. हे महत्त्वाचं कारण आहे. आणि ज्या बिना ऑक्सिजनचा आपण जास्त वेळ जगू शकत नाही, कारण ऑक्सिडेशन हे पाथवेज पूर्ण ब्लॉक्स होतात आणि ब्लॉक्समुळं पोटेन्शियल कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट याच्यावर फरक पडते आणि त्यामुळं आणि परत तर रिॲक्टिव्ह ऑक्सिजन स्पेसिस पण याच्यामध्ये बनतात जे की सेल्सला डॅमेज करतात. लास्ट कॉम्प्लेक्स मॉलिक्यूल दॅट इज कॉम्प्लेक्स 4 मॉलिक्यूल. आणि ह्या कॉम्प्लेक्स 4 मॉलिक्यूलची वैशिष्ट्य ही आहे
की याला नाव आहे सायटोक्रोम सी ऑक्सिडेस. आता हे नेमकं ऑक्सिडेस नेमकं करतो काय? हे सायटोक्रोम सी ऑक्सिडेस याचं नाव याच्यामुळे आहे, हे जे सायटोक्रोम्स आहेत, हे सायटोक्रोम्स काय करतील, ॲक्च्युली हे ऑक्सिजन मॉलिक्युल्सला होल्ड करतील व्हेरी टाईटली. आणि होल्ड करायसाठी याच्यामध्ये कशामध्ये ह्या कॉम्प्लेक्स फोरमध्ये आयन आणि काही कॉपर आयन्स आणि काही फेरस आयन्स आहेत, जे की ऑक्सिजनला टाईटली फोल्ड करून ठेवतील. आणि फोल्ड करून ठेवल्यानंतर हे ॲक्च्युली ह्या ऑक्सिजनवर इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट तर होणारच आहे, परत हे H प्लस आयन्सला पण याच्यासोबत अटॅच करतील. आणि म्हणजे काय, रिड्यूस होईल, रिड्यूस फॉर्ममध्ये ऑक्सिजन जाईल. मग त्याच्यापासून काय बनणार आहे, वॉटर मॉलिक्यूल बनणार आहे. आणि अशा पद्धतीने जो रिएक्टिव्ह ऑक्सिजन मॉलिक्यूल जो बनणार, जे की इलेक्ट्रॉन त्याच्यावर टाकल्यामुळं तो लगेच फ्यूज कोणासोबत नाही, दॅट इज रिड्यूस कोणासोबत होणार आहे, H प्लस आहे. म्हणजे ऑक्सिजन प्लस H प्लस आयन्स टू फॉर्म H2O मॉलिक्यूल, दॅट इज वॉटर मॉलिक्यूल बनलं. आणि हे वॉटर मॉलिक्यूल नंतर मग हे ॲक्च्युली रिलीज केल्या जाते. तर ह्या कॉम्प्लेक्स फोरमध्ये काय काय असतात, ह्या कॉम्प्लेक्समध्ये 2 हीम ग्रुप आहेत आणि 3 कॉपर आयन्स आहेत. म्हणजे 2 हीम ग्रुपमध्ये काय, सायटोक्रोम ए आणि सायटोक्रोम A3 हे हीम ग्रुप आहेत. आणि परत 3 कॉपर आयन्स आहेत, त्याच्यामध्ये काय आहे, CuCub, that is cytochrome CuA, cytochrome CuB in it, and plus A3. हे A3 असा मॉलिक्यूल आहे, त्यामध्ये हीम ग्रुप पण आहे आणि कॉपर ग्रुप पण आहे. आणि हाच महत्त्वाचा आहे बघा, आयन आणि कॉपर कंटेनिंग जे ग्रुप्स आहेत ह्या कॉम्प्लेक्स मॉलिक्यूलला बनवत आहेत, हे की ऑक्सिजन मॉलिक्यूलला टाईटली बांधून ठेवू शकतात. आणि H प्लस आयन सोबत हे रिड्यूस करून याच्यापासून वॉटर मॉलिक्यूल जनरेट करू शकतात. आणि प्लस महत्त्वाचं काम, दी कॉम्प्लेक्स मॉलिक्यूल हे ॲक्च्युली 2 H प्लस आयन्स हे बाहेर इमिट करू शकते. अशा पद्धतीने इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन होत आहे. परत एकदा रिव्हिजन घेऊ. ह्या इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेनमध्ये आपण काय काय बघितलं, महत्त्वाचे 4 मॉलिक्यूल्स, खरं म्हटलं तर 5 असतात, पण मी फक्त 4च तुम्हाला सांगतोय आज, कारण आपण इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेनमधली ओव्हरऑल ही रिॲक्शन बघणार आहे. जर एक NADH मॉलिक्यूल जर आला, परत आपण घेतोय, जर एक NADH मॉलिक्यूल सिट्रिक ॲसिड सायकलमधून जर बाहेर निघलेला आहे, तर तो काय करेल, तो कॉम्प्लेक्स मधला अटॅच होईल, 4 H प्लस आयन्स बाहेर टाकल. कशामुळं, कारण इथं हायड्रोजन मॉलिक्यूल रिमूव्ह झाला, त्याच्यामुळे इलेक्ट्रॉन याला भेटलेला आहे, इलेक्ट्रॉन याला भेटल्यामुळं हा स्वतःमध्ये कन्फर्मेशन चेंज करतो आणि 4 H प्लस आयन्स बाहेर टाकतो. नंतर ही इलेक्ट्रॉन कोणाला देतो, क्युनिनकडे. नंतर ही क्युनिनकडे आल्यानंतर ही क्युनिन काय करतो, ही क्युनिन इलेक्ट्रॉन दॅट इज कॉम्प्लेक्स 3 कडे देतो. मग कॉम्प्लेक्स 3 परत मग 4 H प्लस आयन्स बाहेर टाकतात. मग इलेक्ट्रॉन सायटोक्रोम C कडे येते, सायटोक्रोम C कडून नंतर कॉम्प्लेक्स 4 कडे येते, आणि कॉम्प्लेक्स 4 2 H प्लस आयन्स बाहेर टाकतात. आणि अशा पद्धतीने 4 आणि 2 8 आणि 2 10 असे टोटल एक NADH मॉलिक्यूल 10 H प्लस आयन्स बाहेर टाकतो. ही झाली NADH एक NADH ची कथा. त्यानंतर FADH2, जर का FADH2 मॉलिक्यूल आहे, तर हे डायरेक्टली कॉम्प्लेक्स 2 कडे अटॅच होईल. आणि कॉम्प्लेक्स 2 कडे अटॅच झाल्यानंतर हे क्युनॉनकडे 2 इलेक्ट्रॉन्स देईल. नंतर 2 इलेक्ट्रॉन्स इथून नंतर मग कोणाकडे जाईल, H प्लस आयन्सकडे जाईल. आणि अशा पद्धतीने कॉम्प्लेक्स 3 कडे जाईल. नंतर 4 H प्लस आयन्स हे बाहेर टाकतील. ठीक आहे. नंतर मग हे इलेक्ट्रॉन समोर जाईल सायटोक्रोम C, त्याच्यानंतर कॉम्प्लेक्स 4 कडे. आणि अशा पद्धतीने एक FADH2 मॉलिक्यूल FAD मध्ये कन्वर्ट होत असताना 6 H प्लस आयन्स इंटरमेम्ब्रेन स्पेसमध्ये टाकलेले. आणि अशा पद्धतीने इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन ही इलेक्ट्रॉन ट्रान्समिट करून फायनली वॉटर मॉलिक्यूल बनलेला आहे आणि आयनिक ग्रेडियंट बनलेला आहे. आता याच्यानंतर जे महत्त्वाचं टॉपिक आहे, दॅट इज किमो ऑस्मॉसिस. तर किमो ऑस्मॉसिस बद्दल आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे F0 F1 पार्टिकल, त्याला क्रिस्टाईन म्हणले जाते, कॉम्प्लेक्स 5 पण म्हणले जाते. आणि त्याच्या मदतीने कम्प्लिटली इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन ही कंप्लीट होती आणि फायनली ATPs बनतात. सध्यापर्यंत ATPs बनल्या नाहीत, सध्या पण फक्त पोटेन्शियल ग्रेडियंट बनलंय. पोटेन्शियल ग्रेडियंट म्हणजे पोटेन्शियल एनर्जी इन फॉर्म्स ऑफ आयन इन बिटवीन द इंटरमेम्ब्रेन स्पेस. the potential gradients of ions is made and this ion gradient can be used for ATP synthesis. आतापर्यंत ATP सिंथेसाइज झालंच नाही. ओके, तो नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण किमो ऑस्मोसिस बघू.